बक्षीस दिले असतात त्यांनी घेऊचे आदित्य थँक्यू. सदानंद नाईक मराठवाडा यांनी वेदांत पाठ केल्यास 50 रुपये दिले असतात त्यांनी घेऊचे तसेच प्रमोद माळसेकर यांनी आदित्य पाठात 200 रुपये दिले असतात त्यांनी येऊन स्वीकार करचे. थँक्यू. आणि प्रमोद माळसेकर यांनी देवाक देणगी दिली असतात 200 रुपये त्याका देव वर करू म्हणटा. आणि ती अनुष्का मध्ये ते लग्नात ती उद्याला आणि तेणी जे हा मुलं व्हेरी गुड ही एकदम ती आनंदाची गोष्ट सांगते मला. होय हा अश्वित डायरेक्ट मुंबईत आमच्या येत्या सुटलो. ओके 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 काही काळजी कमी घे नका ते सगळे हा सोडी जातले हा ते सगळे पुढे घेता. बरे बाय देव बरं करू. आज हा एकदम खुश असा म्हटल्यावर माझ्या घडीला चलो अश्विता बरोबर माझ्या अनु लग्न मिळाले. हा एक गोड मोकळा. नमस्ते सर. कोण आदित्य तू किती गेला कसं काम नसतो गेली का काम काय ना सहज येईल. हटवलेला आदित्य दुसऱ्या पसेत कसे तू यार शिवरामा पसोरमा साध्य हे मात्र लक्षात खरे सांगतो की नाही का खरे सांग मला हा अनुष्का किती मिळून गेलो ते आपले पण आम्ही गेलो. अनुष्का मिळू को अरे कशा घेतला ते कामाचा हे तुमचे दलित विचारा. आदित्य हा एक चांगला प्रतिष्ठित व्यक्ती असा तुझ्यासारखे आलतो फालतू लोक घरात घेऊन माझे घर धर्मशाळा करते तिला विठ्ठल. आदित्य तुम्ही सुद्धा तोंड सांभाळून या ना जवळ दोन घेत मग स्वतः देवमान समजून गेला. अनुष्का आपले मन हाणून गेलो. तुम्ही तर भीक मागून भिकार म्हणून समजून मागे अपमान करते आहात. बडा कमान आणि तो आणि परम अपमान करतो तिथले पुती तिथला मग परमेश्वरान आणि खय तू आणि खय आम्ही की सांग शकते खरं सांगा. ह्याची मुखार आमच्या घरात येतो त्यांना आवडते ना आत्ते जाता तुमच्या घर घर त्याक बसत नाही त्याक येईल तसंच पैसा सांगितलं आहे. अनुष्का तू त्याका किती पहिले आणि तीन काम असतो त्याच्याकडे मग आता सांगू जाय आणि ते पळू जाय. अनु जरा तू विचार कर तू कोण आणि तू कोणाला तरी हे मला तू विचार कर. असं फालतू काय घरात आपण घेऊन ह्याचा अर्थ किती आहे. सगळे याद असं नका कोणा रुपये दोन घेतो आणि कोणा सोडतो म्हणे त्याच्या बद्दल त्या किती पैसा विचार. धन्यवाद शिवराम नकार. तुम्ही समजायचे तिथलं लाचार हाव ने पण एक गोष्ट लक्षात धरा हो पवित्र प्रेम केन्नाच विकत घेऊ जाय ना. तुम्ही पैसा जोराचे ज्या विकत घेऊ पडतात आखी रुपये पडता माणूस की मनुष्य तुमचे पैसे दे येता अनुष्का
विनाकारण तिघींना अपमान कर तिकडे मन दुखवले तुम्ही असल्या स्वाभिमानी मनुष्या असला अपमान सहन घ्यायची शक्ती होऊन ना पप्पा हाय ते गेला अपमान केला म्हण टक्कीत पण घेतोय घे म्हण सांग मग फक्त ह्यात कळते ना ते गेली ती कळली तू किद्या काय म्हण घेऊन त्याचा वडील हाय देशमुख लग्न झाल्याचा विचार केला हम जिवंत असून बिडर त्याच्यावर तुझ्या लढ इम्पॉसिबल हो मागे निर्णय बदलू केला साधे ना विषा वचन दिला गेला का अनुष्का ह्याची बदल तुका आणि माका खूप पश्चाताप करतलो तर एक विचार कर पण हा लग्न तुझ्या विरोध तरी केला तू ऐकू जाय तुका ऐकय आधी ते हुशार पोर असा आणि तो बरो पोर असा पण त्याची बापूय कोण मी खबर ना ते आवड कोण मी खबर ना तो एक लाव होता तो लाव होता खय आम्ही तुळशीवान लोक आणि खय तो दरिद्र तुळशीराम मला तू त्याच्याबरोबर लग्न झाल्यात गावचे लोक आमका छी तू करतले आणि हाय तू गेला त्या अश्विता बरोबर लग्न करते तर पण उचल दिला असा हो आम्ही परिवार तुला तुला पाय पडतो तू सुख येऊ या दुःख येऊ माझ्या मित्रा बाहेर रत्नावर घेऊन तू ना वचन दिलं असा ह्याची बाबा विचार कर ती याद कर अनु आधी पप्पा अनु अरे फिर निकाल दिया तू उलझ गया तू मैं अश्विन तू अरे सवया तुझ्याच बाहेर निस्त्या घेऊन येऊन आमका निस्त्या मार्केटात जायला त्याला निस्त्याकच काय ना रे कित करूया पाव किलो चिकन खाया बाहेर पाव किलो चिकन पातळ होय ते बी करत गेले झाडवणात तू पाहून दिसतो गेले फोन पण सांगा रे फोन करूया हॅलो तारा हा आत्माराम तुकाराम भेंडेवाले तुझं गो हॅलो ऐकतच ना भाऊजी पहिल्या तुम्ही कानांनी कसाल आणि तो मोबाईल उलटा झाला सांगते धर उगले आम्ही उलटा आशिलो हॅलो तारा हा कारवार निस्त्या मार्केटात गेली गो जाणार निस्त्या काहीच ना मार्केटाक एक मोठी पाहिलं बारीक बुराट्या वाटू घेऊन बसला
200 रुपये म्हणता आणि नुसतं काहीच ना गो. हॅलो नुसत्या नाव मोठी तोंड मान जाऊन गेलाय गो. कान फुटून गेलाय गो. हॅलो काहीच ऐकत ना मला. किती हालो हालो करतात हा पप्पाला का बा बाय बा बा बघूया बेटा. अरे बाबीचा हो मग पण इंग्लिशात होती ना खरे. कोकणात सांगला कळतं का. तुम्ही गप राहा भाऊजी. हॅलो बाय भाऊजी बाय फोन कट करो. कट बाय कट करे म्हणता. तुगेल बाय माझ्या कट करून घेतला दिसतो रे तुका. कर्मात गो मागेलो हा सांगते का भाऊजी ऐकत येत. भाऊजी बायन फोन कट केला ना. अरे बाबा, फोन येऊन 8 दिवस झाला की तुका. अगं तारा कोणात 2 तुकडे किती केलं गो तारा. या तारा बोल तारा तो कोणा पुढे मारा रे तेव्हा. अरे भाऊजी मामाचा गप राहिली. हीच सांगता तुम्ही बायन फोन कट केला नाही. फोनात कॉल कट केलाय. अरे बाबीचा समाज सांगून मर मरे. ऐकायलाच नाही. हो आणि कोण मरकेल का रोजो भरतनाट्य करतेस मरो. अरे शाळ्या सर पिता तुम्ही हाण दिल्यार पिता. भाऊजी तुम्ही हा दिला पित गय. आमका ती सर पिऊ ना तू कित्याक किंच्या हाण दिताले. तुझाच आमका दिला मरे. आमका लोक 2 घोट मान दिला पळय तुका. अरे अशकोन सर पिऊन गेला रे. अशकोन सर पिऊन गेल्यान तुगे लिव्हर डॅमेज जातात मरे. तुगेल कसली अंतिम इच्छुला देवाकडे आताच मागून घे. देवा तुझकडे माझ्या सामने असेल देवा. मुखार जन्मात माग 2 दात कमी दिला पळया. लिव्हर मात्र 32 दे देवा. 32 दे. भाऊजी ह्यांक 32 लिव्हर देऊ जागोय. 32 लिव्हर जाय की गडार गेले गडार. बरे साचे जातोय 2 किलो घ्या म्हणे. 32 एक इचून द्या आणि उली आम्ही घर घेऊन इच्छा. अरे शाण्या आजकाल सौर पिना का. सौर पिऊन मेला रो नरका होता तू नरकात. सौर पितल नरकात वैतल झाल्या रे. सौर विकताला नरकात वैतल म्हणून लागला. भाऊजी सौर पितल नरका वैतल झाल्यावर सौर विकताला मी नरका वैतल निघालोय. पक्का वैतल आहे. हाय तू पगड्या सांगितले ह्याक इंग्लिशात सांगू बोलला. आणि कबाब आणि चिप्स शिकतले. आणि कबाबाने किती सुद्धा काय खय खय वैतले. ते बी पक्का वैतल पळे. बस इथलं पूर्ण मागा. सौर विकतल आणि कबाब विकतल नरकात वैतल झाल्या. हा बी नरकात होतो रेडी आस पड्या. ओन रे बबेची जान. देव आम म्हणना आम कोण वर तू सौर कोण दांडळ करतल म्हणून तुमच्या भर लगा भर देव. तकली एकदम सून सून झाला. बाबा बाबा किदे तकली मागे कोण करते रे. बरो बरोबर म्हणून 4 इताची गोष्टी सांगला र. मागे कोण करत म्हणता. मेले पिंडात त्यांचे समा हेवी राहू ताकद ना. आणि कोण करतो कोण तुझे बाप्पाला कोण करतो. हा या साईलाकडे इथलं लोक पावलो आज सांग तुका. अरे बाबा या भाऊजी किती आशिले. कोणा महाराजा हुट्टा बडून काय सांगून देवा बड्या खबर. आता बाहेर किस सांगते आहे. अयो देवा बाबा बाबा बाय माग जाऊ तुझं गमगमवर ना. सांगतेच ना तर हे
भाऊजी अरे बाबिष्टा तुझे भाऊजी खायला मारते ना बाबा कसलं कट्ट्या तुकडे मिळवून मिळवलं तू बाबा ते गेल चूक ना भाऊजी होय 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 जरी तकलीफ सून झालं म्हणजे तुम्ही सून असेल खून म्हणून ऐकलंय हा तुम सांगू त्याला तुम पुस्तक पडेल ना अरे बाबिष्टा मी फक मला तो शेवट घडवून घ्याल मारे बाबा गुप्ती मारतील रे गुप्ते भाऊजी भाऊजी बाहेर 200 रुपये दिला असा एक एक नंदी मार्या हा आणि अंगाईला पुसत तो तुका दुखापते चल ये उराक मारा उराक साका होता हॅलो हॅलो विनय गुंगी यांनी साहिल पार्टाक 500 रुपये दिले असतात त्यांनी येऊन घेऊचे आणि तशेंच प्रताप गुंगे सिद्धर यांनी 500 रुपये दिले असतात साहिल पार्टाक थँक्यू जन्मा पाप केलं म्हणजे हे बघ बोल आहे तेव्हा दिवस व्हायचा अनुष्का तब्येत खूपच बिघडते गेली लग्नात दुसऱ्या दिवसाच्या शीत पडिले आज जवळ जवळ एक भेट झालं ते स्वतः भावाकडे सुद्धा समावलेला जानकी सोड गेल त्यांनाच्या माझ्या तनु कुशेसाठी हा तडपते असा ते गेल विरह सण त्यांचा आणि हे घर हे वैभव हे सगळं टकात दिले तरी सुद्धा मागे अनु अशाच दिल्या जेव्हा अशाच दिल्या किती झाले पप्पा किती चालले अनु किती चालला लग्न झालं तर पळते ना सांग तू मन्या बसेल राहता असे केला कसं चालता तुका पहिले सगळे विसर आणि आता नवीन संसारात सुरुवात कर हा तुझे उमरेत असा नो हा तुझे उमरेत हा तू काही तिला उमरेत ना बोलो पप्पा पुढे कारण सत्य सांगले आता नवीन परिस्थिती घुसलं माझ्या आयुष्यात मनात एकच समाधान जाता की मागे जन्मदाता अपमान न करता ते शब्दात किंमत देऊन ते मनाप्रमाणे लग्न झालं मागे जीवन तुका अर्पण सांगून आम्ही त्याला खाट केला आम्ही त्याला खाट केला आता माफ कर अनु आता माफ कर हाय हो निर्णय घेलो फक्त तुझ्या सुखासाठी तुझ्या सुखी संसारासाठी चिंच्या आहो बापी झाल्यात आपण कोणाला त्यांना सुखी बरेच चित्तले अखेर एकच सांगतो का नु आहो बापू जिवंत असणार तेम गेलो किंमत त्या कोणा कळतो ना आणि ते मी मेल नंतर तेमगे मोल स्पर्धेत तोल जाऊच ना आमगे लग्न जवळजवळ 1 महिना जाऊन गेलो माझ्यापर्यंत एक दिवस एक प्रेमान एक गोष्ट सुद्धा उरलेली अशा किती चूक केलं म्हणे ही शिक्षा अनुष्का ही एक पट मागे मिटे तो मागे मिटे तो मग आय लव्ह यू म्हणून प्रिय आय लव्ह यू
अनुष्का आज करू कारण किती म्हणून शोध काढूकच जा अनुष्का ए अनुष्का सांग अनुष्का लग्न जावं तर मग तू माझ्याकडे किती उलेन तो कारण मागील या स्थितीत हवंच कारणीभूत असं अनुष्का त्या दिवस आमगेले वेडिंग रिसेप्शन चालू असताना आमगे नौकर एक गिफ्ट देऊन गेलो हाय त्या गिफ्टावर नाव वाचून येऊन गडबडत मी माझ्यात पडले आणि हा शांत शिरो पण त्याच टायमाचे तू बेशुद्ध सकट पडले खरं सांग अनुष्का त्या गिफ्टार अशी नाव कोणाले कोण तो व्यक्ती तो व्यक्ती काय करता पाठवलेला अनुष्का तुझेली बेचेनी हे शिकवण आणि हा बहुत आता पालना बहुत गिफ्ट दिले व्यक्ती असा मात्र खूप प्रयत्न अनुष्का तुझे बोल म्हणणी असतात एक गोष्ट समजून सांग कोण तो व्यक्ती तो स्वतः दैवात दोष दिलो एक भक्तप्रेमी आदित्य त्याने एक दिवस देखील जीव संकटात घाल मागील अब्रू वाचला ते मनुष्य तो छान वर्षपर्यंत कॉलेजच्या प्रभूत सुद्धा एक दिवस मान वर कण पळायला गेली बघा प्रेमात पडला हळद ते लग्नाचे वचन दिले होते हळद ते पण ना ह्याच कल्पना की तो तुझे रक्षण करतो आशिलो तुझे मनात उचलून त्याच्यावर प्रेम आशिलो तुझ्या तर लग्नावर वचन दिले पण तू त्याच्यावर लग्न किती झाला तो निर्णय घेऊ केला आत्महत्या
आज काम असं गेलं दोस्त काम बी झालं ना पैसे बी खतम. अरे हो येतात आपण अजिबात काळजी करू नका. असलो दिलदार दोस्त असा म्हटल्यावर माका भिवची गरजच ना दोस्त. गावात आणि कसली नवीन घटना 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 भरपूर घडला. टीव्ही मागे मानासाठी मोठमोठ आनंदाचे बातमी मिळाल. त्या हरामखोर शिवरामाचं लग्न. किती अनुष्का लग्न झाले म्हणावर. त्या हरामखोर शिवराम दुबई गेली बापतो अजितावर. ओ नारायण आदित्य सौल पळते चालेल के अनिष्ट बघला जाऊन शिवरामाला कोरड्यात टाकलं आदित्य तमोल. शिवरामाला लग्नात विरोध केला आणि अनुष्काने बदल पडला. आप तो आदित्य जन्म आयला रट्टे तसा आणि तेरी स्वयं नसेल तुला. जाऊन गेली दोस्त. नशिबात असेल कोणाच चुकवेल ना. चालते बरोबर जाईल. आमच्या हॉल मार मेमराज करो. आता तुझे आदित्य सीधा वर काय आमचे कोणाकडे तुझा डेरा. कारण अनुष्काला मेळा म्हणजे त्याने स्वतः जीव वाटायला म्हणजे लोक समजून घेणार. नंतर तो हरामखोर शिवराम अनुष्काला बोलण्यात चढ्याल या जग करतो. कारण अनुष्का जर पहिल्याच कार केल्याचा आणि ह्याचा आधार ते तो स्वतः वाट बदलाय. पहिल्याच अनुष्का किती झाला या स्टेटी मालिक अद्वैत झाला. एक वर पॉइंट पूरा बंदोबस्त तयार होता. अशाचा माझा प्लॅन चल याने पहिली कदम कर. खतम कर म्हटल्यार अशात नी दोस्त माका मागेल मास्टर माइंड डिस्कस पडटले आणि तुका सावधान राहत पडटले. यापैकी एक शब्द तरी बाहेर पडलो आमका जेलाक वयत पडटले. कारण मनशाक मर म्हटल्यार कोंब्याक मरची तू सकाळी दोस्त. चुप प्लॅन तेरा आदम करा लागतो. या सहीला वजाचे बदल काय जाईल पूरा बदलला. पण हेला आपण बोला घेशोय हा अजी मात्र होतो. सॉरी दोस्त. 10 दिवसाभितर आदित्य वयर पावयता. मग थोडे पैशाने बाटलेची अवस्था. शाबाश शाबाश. आज संजय पैसे आणि बाटली हजर तुझ्या हट्यार बरं येतो उठाय. साहेब सूर्य वेदांतावर गद्दारा कसो हा असे ऍक्टिंग करते असा दोस्त. म्हटल्यार तू सुद्धा मागेल ऍक्टिंगाक धोका खाल म्हणून झालो. मागेल जीवनात सगळे लोक ऍक्टिंग करतात दोस्त. खिंची खरे खिंची खोटे काहीच कळणार. पण एक गोष्टी असं येतात तिथलं दुःखी जाती हा. जिस परी के जंग पर मरम लगाने हम गए हो परी जिंदा मत सलामत मुख में हम मरे गए साहिब मरे गए. आधी जाल ते खूप वाईट घडले रे. पण अनुष्कान तरी अशा करणीच आशिल्ले. अनुष्का सगळ पसोच बाजार जाऊन पडला. सगळ मायात मोह चालला सा. अग्नी झपाट्या सापडल्या शांत बसून जाऊन मनुष्य मन होता. पण हे मायाजान मनशात थडपडून त्याच्या हानाल करता आणि मरणाला मिठी करूच करता. ह्याची पूर्वी मागे लाव तू जाऊचे साई तू जाऊचे सा. अरे असं वाईट विचार मनातून काढ उडय आणि नवीन जीवनाची सुरुवात कर. चल बच्चा आम्ही. मागील जीवनात असलं वाईट विचार ना साहिब. पण एकच वाईट दिसता. खालाच तुला जन्मा येईल म्हणून माग दूर केलो. क्या साली दुनिया है. अरे ही फक्त पैशाची दुनिया आहे. मनुष्याचा किंमत ना निश्चय प्रेमी कथन ना पैसाच परमेश्वर. आई आई ती चूक केली म्हणून मागे जन्मा येईल कचऱ्या बुटीवर सोड गेली. आई कचऱ्या बुटीवर सोड गेली.
आज खोटं शिकले मग किती दिली काही किती दिली समाधान घ्या ती चल समाधान चालेल चल मग चहा आम्ही अरे कोण काय किती करता मज्जा मारता. पाच मारली. तीन बाई, दोन दाल्ले. तू कशी करणार बाहेर तुमच्या बाहेर किती काय म्हणती तीन मच्छा मग तुला मेकअप सकाळच्या बसली दोन भावाचे सोऱ्या वाटते बसली हा पिसुनी हा हुशार आस मग अरे बाबा तू हुशार तसं मागे सांग पया माझ्यासारखी एक बाहेर मध्ये 1 तासात 50 तपास बाजार 3 बाहेर 1 तासात किती तपास बसते जास्तीत जास्त मला 15 मी आणि 1 घंटे कर तुमचे आणि एक बाहेर 1 तासात 50 बाजार 3 बाहेर 1 तासात 50 बसते आणि ते गीत तर तीन बायला एक कडे मिळणार तू वाड्याला सगळं खबरी उलट्या बसतोय हा बोलो हे बाय मैं काढव म्हणजे एक काम कर बरे गोट्यात होत आणि गाईक नीस घाल बरे आणि त्या कोयला कोसात सप्ताह नोंद घेणं तर वच हा बाय हो बैल माग गाई हाडू जांडीता अरे बाबरे हाय आज तुमचे खुशीची खबर आहे आज तुमचे पैसे आता तुमचे पैसे डबल झाला डबल 10 लाख असले 20 लाख झाला आज मागे पाय जमलेच त्याच्या ना हा एकदम करा वर हुडलं समजा खूप वैर होऊन नका तर सकल पडल्यावर तुका जीव गो चार लोका काढची तुम बसा सकाळ केलेलं केशा माता सांगितलं आता बसा केशर लागू नका माता जाई तुमगे साथ तुमगे मुखाला हाडचे म्हणून माका खूप मारला रे माका किती मुखार अडचे ताशी नी गौरी तुम्ही गरीब आशिले श्रीमंत जाऊन तुम्ही मुखारी येऊची म्हणून माझे एक स्वप्न असा घरी पण मुखार अडचे विचार करतो आणि आता एक नवीन स्कीम येला लिमिटेड लोकांक मात्र 40 लाख रुपये घातल्यावर अडेच पटकन 1 करोड देता करोड देवा मागीर तुमका लोक म्हणटले 3 करोडपती तारा आत्माराम भेंडे आता ड्रायव्हिंग करून वाचू लागलो ड्रायव्हिंग कळलं तुम्ही काय वेगळ्या करा आज तुम्ही राम कुलाचा करोडपती मॅडम करोड लाख ना बरोड हवे ना तुम्ही काय विना आता तुमच्याकडे ना हा 20 लाख असा आणि 20 लाखाचे बंदोबस्त केले काय माझ्याकडे घराच्या जमिनीचे पेपर असतात त्या तू काही गिरवी त्यावरची बंदोबस्त तू कर हा डॉक्युमेंट घेऊन येता हा पैसे मिळणार तर घर आणि जमीन पास सोडून घेतला झाले किती वाटत असतं फार पैसे ते पुरा हे हाव बोलून घेता तुम्ही डॉक्युमेंट घेऊन या बंदोबस्त करा आमच्या ओळखीचा एक रसात बांधेकर म्हणून मॅनेजर असा त्याच्याकडे वचून आम्ही दोघं लोक चौकशी करायला झालाय तू मुखार होत रिक्षा चलाचे नो तो धडात बोल नको तो मॅनेजर
ते कोणाला लेखाचे बंदोबस्त त्यांचे कोणाला म्हणले तुम्ही कोणाला म्हणले कोण आहे तू नाव किती तुझं सुकांत अय्यार दीपक अय्यार रोशन अय्यार श्याम अय्यार मयूर अय्यार विद्याधर अय्यार रमाकांत अय्यार उल्लास अय्यार व्यंकट अय्यार फ्रॉम केरळ अरे काळा हे नाव सांग मला शिंगुडा तरी काचापुरा नाव सांग मोठे आणि माझे भावाले नाव आणि आड नाव सांगू पुरा कोण हा हे सगळे सांगले रे तू भैरे आणि का बाळे व्हायचे पडतो रे मामा पुरो हा माका एक सांगा तुमचे नाव किती आहे ನಾನು ಅವಲ್ಲ अहो तुम्ही हवालदार म्हणून कळलो हो तुम्ही नाव किती आहे नेम नेम ಅವಲ್ಲ ನಾನು अय्या स्वामी तुमगे तोंड चोरा बसून दिसल्यार तुमगे हे टोपी हे भेच हे दांड हो बेल्ट पडला तुम्ही हवाला जागे म्हणा माका कळता हरकटनी हो व्यंकट व्यंकट हा व्यंकटय्यर नाव चोर होता या हवालदाराचं आज तुझे आयपीसी सेक्शन 340 कलम लाव 3 महिने भीतर आंदोलन अय्या स्वामी माका सोडा माका माफ करा या व्यंकटाचेर अत्याचार करना का हाय फक्त तुमका कोंकणीनं नाव सांगितलं तुम्ही कन्नडानं माका कित्याक सांगलाय ना तो हवालदार म्हणून ए व्यंकट आज पकडलेच सांगिरो माझे नाव नानू हवालदार हाय मिस्टेक झालंय तुमगेले नाव नानू तसल्यार बायलेले नाव नीनू उरतले मागे बायले नाव कटा तुझे आयपीसी सेक्शन 420 कलम लाव उद्रोज 3 महिने आणि आता 3 महिने 6 महिने भीतर आंदोलन करो चल नका सोडा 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 आणि 90 संजय रिटेलर घे ना चल हा तुमगे 90 च्या सोडाचा बंदोबस्त करता हो 10,000 6,000 रुपये हा? ठीक आहे एक 90 का आणि एक सोडा का आमच्या गावात 40 रुपये 90 आणि 10 रुपये सोडा 50 रुपयाने जाता आणि 1,000 रुपये तुका तिला देऊ काय हे उतरी केले 400 रुपये हात आणि का आयचे कोटा 200 रुपये चल 5,000 त्या काय कोणाला तोंड बोलून येईल जाऊ बघा करू मला फक्त नाव विचारले तर 1,000 रुपये दंड आणि एक मेल्या दिले बरं थंड घेऊ कोणाला तोंड बोलून आता थंड झालं वेदांत पात्र 500 रुपये दिले असाल ते मिळू शकाल गोपाल कोर्णेकर यांनी वेदांत पात्र 500 रुपये दिले असाल ते मिळू शकाल